Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. In the year 2010, जेन्ना सेंट्रलाक तसोच स्टेटाक काँग्रेसाचो गव्हर्नमेंट आसलो आणि तेन्ना then CM Shri Digambar Kamath had given the permission and also said that MPT आणि अदानीचे मध्ये एक डील जाल्या बर्थ एक्सटेंड करपाक टू हँडल ओन्ली कोल जे ते इम्पोर्ट करून हाडटले फ्रॉम ऑस्ट्रेलिया. जेन्ना पारेकर जेन्ना सीएम आसलो आणि जेन्ना तो असेंब्लीत आसलो तेन्ना ताणें फ्लोरार दिगंबराचे लेटर एक्सपोज केल्ले आणि सांगलेले की इन 2010 जे काम आसले बर्थाचे 2010 स्टार्ट जाल्ले आणि 4 वर्सां लागून 2014 हे काम सोंपलेले म्हणून. काँग्रेस आणि बीजेपी दोन्ही एकूच जावन आसा. ज्या जाग्यार हजारांनी लोक एकठांय जाता थंयसर आयज काँग्रेसाचे आणि बीजेपीचे आमदार तेच भाशेन दुसरे ऑपोजिशन पार्टीचे आमदार आयज हे लोकांमध्ये गेल्ले दिसता. फक्त एकूच पिरातेन की बाबा आयज आमी लोकांमध्ये येना जाल्यार लोक आमकां उडयतले म्हणून.